स्वराज्य संकटात असताना मदत मागूनही मदत न करता उलट राजेंनाच राणी चेन्नम्मानी कैद केली। पण का आणि कशासाठी? ज्या छत्रपतींच्या आजोबांनी, वडिलांनी आणि भावांनी आपले हे राज्य वाचवले त्या छत्रपतींना राणी चेन्नम्मानी कैद का केले ते आपण पाहणार आहोत। परंतु त्याआधी तुम्ही सर्वांनी चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला नक्की लाईक करा। राजेंचा जिंजी प्रवास सुरू झाला। औरंगजेब राजेंच्या मागावर होता। सर्वत्र मोगल पसरले असतानाच राजेंनी राणी चेन्नम्माकडे मदतीची विनंती केली। पण त्याच वेळी वारंवार औरंगजेबाचे फरमान येत होते की राजाराम को जो भी मदद करेगा उसका पूरा वतन बेचिराग कर दिया जाएगा। त्याच वेळी राणी चेन्नम्मानी राजेंना व त्यांच्या सर्व सहकार्यांना कैद करून केले आणि त्यानंतर राजे डोळे उघडून पाहतात तर पुढे काय? तर पुढे राणी चेन्नम्मा हात जोडून उभ्या होत्या आणि राणी चेन्नम्मा म्हणतात, स्वराज्याच्या छत्रपतींचे आमच्या बेदनूरमध्ये स्वागत आहे बघा। माफ करा राजे, पण तुम्हाला अशा प्रकारे आम्हाला येथे कैद करून आणावे लागले। त्यावेळी राजे म्हणतात, असू दे राणी साहेब, अशा प्रसंगी आम्हाला कोणीच मदत करत नव्हते, त्यावेळी तुम्ही आम्हाला मदत केली हेच मोठे काम आहे बघा। आणि अशा प्रकारे कोणालाच माहिती न होता राणी चेन्नम्मानी राजाराम महाराजांना बेदनूरमध्ये आश्रय दिला आणि मराठ्यांच्या या छत्रपतींना सुरक्षित ठेवले। धन्यवाद।